नमस्कार. कवितार्थसाठी मी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. पहिली कविता आहे त्रस्तात्मा. अस्वस्थ अंतर डोळ्यात पाऊस, अस्वस्थ अंतर डोळ्यात पाऊस, कसे हे दिवस अंधाराचे, मनातला डोह काळाशार दाट, स्मरणांचा घाट शेवाळला, सख्या सोबत्यांचा विरे गलबला, मीच आज मला सोबतीस, अशांतला सारा आज परिसर, शांतीच्या शोधात त्रस्त आत्मा, शांतीच्या शोधात त्रस्त आत्मा, अस्वस्थ अंतर डोळ्यात पाऊस, कसे हे दिवस अंधाराचे. दुसरी कविता आहे वाटुली. घडीभर येना एकटे वाटते, घडीभर येना एकटे वाटते, घरात न थोर एकही धाकुटे, घरात न थोर एकही धाकुटे, तारात सायली तिचीच सोबत, फुलांनी डबरे नाहीही बोलत, घडीभर टेक माझ्या उंबऱ्यात, घडीभर टेक माझ्या उंबऱ्यात, सांगेल म्हणते कथुली कानात, सांगेल म्हणते कथुली कानात, करमत नाही एकली एकुटी, डोळ्यात ये प्राण पाहती वाटुली, डोळ्यात ये प्राण पाहती वाटुली, घडीभर येना एकटे वाटते, घरात न थोर एकही धाकुटे, घडीभर येना एकटे वाटते. तिसरी कविता आहे विलय. अनागोंदी इथे सुरू कारभार, स्वार्थी व्यवहार पदोपदी, ज्याने अश्रू घाम पेरला मातीत, त्याच्या आयुष्यात दुःखारण्य, आसवात ओली जिंदगी तयांची, फुटक्या काचांची आशावली, श्रम विकेतरी झोपडी उपाशी, दुःखाने नवाशी संवादते, अजूनही नाही इथे सूर्योदय, सुखांचे विलय क्षणोक्षणी, अनागोंदी इथे सुरू कारभार, स्वार्थी व्यवहार पदोपदी. चौथी कविता आहे आगडोंब. अभाग्यांच्या माथी वेदनांचे राण, अभाग्यांच्या माथी वेदनांचे रान, धनिकांचे श्वान मदमस्त, आबरावा कसा आता आगडोंब, आबरावा कसा आता आगडोंब, जाळीलच कोंभ शोषकांचे. पाचवी कविता आहे झरा. दूरदेशीचे हे आले आमंत्रण, दूरदेशीचे हे आले आमंत्रण, दारावर बांध फुलांचे तोरण, जाईल उडून पाखरांच्या गावा, जाईल उडून पाखरांच्या गावा, अमृताच्या जिथे हिंडतात ती नावा, दिवे उजळना सांज गोकुळली, दिवे उजळना सांज गोकुळली, मायेने कपाळी पेरना गोधुली, शिंप अंगणात जाईचे अत्तर, शिंप अंगणात जाईचे अत्तर, झरा शोध नवा फोडून प्रस्तर, झरा शोध नवा फोडून प्रस्तर, दूरदेशीचे हे आले आमंत्रण, दारावर बांध फुलांचे तोरण, दूरदेशीचे हे आले आमंत्रण. सहावी कविता आहे धर्म. आपल्याला इतिहास बदलताच येणार नाही असे थोडीच आहे, आपल्याला इतिहास बदलताच येणार नाही असे थोडीच आहे, आपल्याला आपल्यातील तुफानाचा अजूनही शोध लागला नाही हे दुर्भाग्य, आपल्याला आपल्यातील तुफानाचा अजूनही शोध लागला नाही हे दुर्भाग्य. त्यांनी पोथ्या पुराणे रचली आणि आमच्यातला माणूस शब्दांच्या तारेवर सतत नाचवीत ठेवला सर्कशीतल्या प्राण्यासारखा, त्यांनी पोथ्या पुराणे रचली आणि आमच्यातला माणूस शब्दांच्या तारेवर सतत नाचवीत ठेवला सर्कशीतल्या प्राण्यासारखा. आता तारेची दिवाळे निघाले आहे, तरी तुमची त्यावरून चालण्याची तयारी असेल तर कपाळ मोक्ष ठरलेला. या जगात माणसापेक्षा काहीच नाही मोठे, माणसापेक्षा मोठी नाही कुठलीच पोथी, माणसापेक्षा मोठा नाही कुठलाच धर्म. पोथी धर्म मंदिर मशीद माणसांसाठी, पोथी धर्म मंदिर मशीद माणसांसाठी, माणसे त्यांच्यासाठी नाही हे आम्ही लक्षात घ्यावे. आपल्याला इतिहास बदलताच येणार नाही असे थोडीच आहे, आपल्याला इतिहास बदलताच येणार नाही असे थोडीच आहे. पुढची कविता आहे सरिता. मन हंबरुनी उठे, मन हंबरुनी उठे, स्मरणाला येता जाग, मन हंबरुनी उठे, स्मरणाला येता जाग, कोमेजून सारी जाते सुख स्वप्नांची ही बाग, तू गेला आणिक झाल्या उदास माझ्या दिशा, तू गेला आणिक झाल्या उदास माझ्या दिशा, मिटून गेल्या अवघ्या सौभाग्य फुलांच्या रेषा, मन हंबरुनी उठे, स्मरणाला येता जाग,
कोमेजून सारी जाते सुख स्वप्नांची बाग. पियुष अधरावरचे स्वप्नात चाकते किंवा पियुष अधरावरचे स्वप्नात चाकते किंवा अग्नीत जळते तनु स्वप्न वितळते जेव्हा. अग्नीत जळते तनु स्वप्न वितळते जेव्हा. कल्लोळ सुरू सदैव पाठीशी उभेच आहे. कल्लोळ सुरू सदैव पाठीशी उभेच आहे. डोळ्यातून माझ्या इथे स्मरणांची सरिता वाहे. डोळ्यातून माझ्या इथे स्मरणांची सरिता वाहे. मन हंबरुनी उठे स्मरणाला येता जाग. कोमेजून सारी जाते सुख स्वप्नांची ही बाग. मन हंबरुनी उठे स्मरणाला येता जाग. पुढची कविता आहे सखे. माझ्या तुळशीला माझ्या तुळशीला घाल सखे पाणी. माझ्या तुळशीला घाल सखे पाणी. देईन सुगंधी केवड्याची गाणी. देईन सुगंधी केवड्याची गाणी. माझी हळू पूस ओलेती पापणी. माझी हळू पूस ओलेती पापणी. चालूच जीवनी स्वप्नांची कापणी. चालूच जीवनी स्वप्नांची कापणी. तुला गळाभर तुला गळाभर आणील मी मणी. तुला गळाभर आणील मी मणी. सोन्याचे बिल्लोर चंद्र चांदण्यांचे पाणी. सोन्याचे बिल्लोर चंद्र चांदण्यांचे पाणी. माझ्या तुळशीला घाल सखे पाणी. देईन सुगंधी केवड्याची गाणी. पुढची कविता आहे जागा. हे दुःख देखणे देवा. हे दुःख देखणे देवा भाळावरती गोंदून. हे दुःख देखणे देवा भाळावरती गोंदून. जन्माचे अवघड ओझे पायाला दिधले बांधून. हे दुःख देखणे देवा भाळावरती गोंदून. जन्माचे अवघड ओझे पायाला दिधले बांधून. अवस आंधळे माझे अवस आंधळे माझे अवघे जीणे झाले. अवस आंधळे माझे अवघे जीणे झाले. स्वप्नांचे अवघे उत्सव दुःखात न्हावून आले. स्वप्नांचे अवघे उत्सव दुःखात न्हावून आले. सजल्या होत्या वाटा फुलल्या सुगंध बागा. सजल्या होत्या वाटा फुलल्या सुगंध बागा. सगळ्या भकास झाल्या आज फुलांच्या जागा. सगळ्या भकास झाल्या आज फुलांच्या जागा. हे दुःख देखणे देवा. हे दुःख देखणे देवा भाळावरती गोंदून. जन्माचे अवघड ओझे पायाला दिधले बांधून. पुढची कविता आहे पोरी. वेगळेच आहे पोरी तुझे खट्याळ हसणे. वेगळेच आहे पोरी तुझे खट्याळ हसणे. तुझ्या मोकळ्या केसांचे धुंद मोगरी गुंतणे. तुझ्या मोकळ्या केसांचे धुंद मोगरी गुंतणे. वेगळेच आहे पोरी तुझे खट्याळ हसणे. दारावरून वेगात वारा होऊन धावते. दारावरून वेगात वारा होऊन धावते. माझे कोवळे हृदय तुझ्या पदरी बांधते. दारावरून वेगात वारा होऊन धावते. माझे कोवळे हृदय तुझ्या पदरी बांधते. नको करूस नखरे नको करूस नखरे माझे डोळे होती वैरी. नको करूस नखरे माझे डोळे होती वैरी. मनी दाटते मळभ मनी दाटते मळभ लाख विचार जहरी. वेगळेच आहे पोरी वेगळेच आहे पोरी तुझे खट्याळ हसणे. तुझ्या मोकळ्या केसांचे धुंद मोगरी गुंतणे. वेगळेच आहे पोरी तुझे खट्याळ हसणे. पुढची कविता आहे छंद. या घनघोर आश्वासनांच्या पावसात भिजण्याचा. या घनघोर आश्वासनांच्या पावसात भिजण्याचा आपल्यालाही आता छंद जडला. या ऊर बडव्या घोषणांच्या तालावर नाचण्याचा रोग जडला. या घनघोर आश्वासनांच्या पावसात भिजण्याचा आपल्यालाही आता छंद जडला. या ऊर बडव्या घोषणांच्या तालावर नाचण्याचा रोग जडला. तो छंद हा रोग तो छंद हा रोग याची मुळे वेळीच उपटून टाकायला हवी. तो छंद हा रोग याची मुळे वेळीच उपटून टाकायला हवीत. अन्यथा उद्या सगळी शुष्कताच रेताड वाळवंटासारखी आपल्या आयुष्यात भगभक्त्या प्रदेशाच्या रूपात प्रस्थापित होईल. अन्यथा उद्या सगळी शुष्कताच रेताड वाळवंटासारखी आपल्या आयुष्यात भगभक्त्या प्रदेशाच्या रूपात प्रस्थापित होईल. आपल्यासाठी नसेल कुठलेच झाड फुलते फळते. आपल्यासाठी नसेल कुठलेच झाड फुलते फळते. आपल्यासाठी नसेल कुठेच एखादे स्वप्नरम्य गाव बहरते.
आपल्यासाठी नसेल. कुठेच एखादे स्वप्न रम्य गाव बहरते. आपण आपलीच खोदलेली असेल कबर. आपण आपलीच खोदलेली असेल कबर आणि आपल्यासाठी वाढवलेली निवडुंगी काट्यांची चादर आणि आपल्यासाठी वाढवलेली निवडुंगी काट्यांची चादर या घनघोर आश्वासनांच्या पावसात भिजण्याचा आपल्यालाही आता छंद जडला. या घनघोर आश्वासनांच्या पावसात भिजण्याचा आपल्यालाही आता छंद जडला. या ऊर बडव्या घोषणांच्या तालावर नाचण्याचा रोग जडला. या ऊर बडव्या घोषणांच्या तालावर नाचण्याचा रोग जडला. कुठली कविता आहे? व्हावे जिणे असे पणतीचे लाभोगा आयुष्य अंधार नैराश्य मिटविण्या. असे पणतीचे लाभोगा आयुष्य अंधार नैराश्य मिटविण्या. देहभर फुलो सूर्यचिन्हावली आंधळी काहिली संपविण्या. व्हावे जिणे रस्ते अनाथा पांगळ्या चंदनी पाकळ्या गंधविण्या. व्हावे जिणे देवा वाहणारा झरा तान्हेल्या बासरा शांतविण्या. असे पणतीचे लाभोगा आयुष्य अंधार नैराश्य मिटविण्या. असे पणतीचे लाभोगा आयुष्य अंधार नैराश्य मिटविण्या. पुढली कविता आहे सोय. काळ झाला घोर वाढलेली पोर वाऱ्या वादळाचा वाढे त्यात जोर. वाटेवर नको उभी राहू पोरी असे हसणेही जड जाते भारी. तुझे उभारीचे फुलपंखी वय खटाळांच्या डोळा श्रावणाची सोय. तुझी साडी चोळी तुझी वेणी फणी सारे ठीक पण सांभाळ ग पाणी. काळ झाला घोर वाढलेली पोर वाऱ्या वादळाचा वाढे त्यात जोर. नमस्कार, धन्यवाद.